अकबर आणि बिरबल यांनी त्यांचं जेवण संपवलं आणि बाहेर चालण्यासाठी आले. बिरबल अकबर राजाला म्हणाला की मला माफ करा राजे, पण मला असं वाटतंय की तुम्ही जरा जाड होऊ लागले. अकबर म्हणाला, हो बिरबल, पण हे सगळं चांगल्या खाण्यामुळे होतंय. बिरबल म्हटला, नाही महाराज, हे खाण्यामुळे नाही, तुम्हाला कुठल्या गोष्टीची चिंताच नाही म्हणून तुमचं वजन वाढू लागलंय. एखाद्या पोटभरून खाणाऱ्या माणसालाही एखादी चिंता असेल, कुठल्या गोष्टीची काळजी असेल, तर त्याचं वजन कधीच वाढत नाही. अकबर म्हणाला, बिरबल, असे नाहीये. एखाद्या प्राण्याला जरी खूप खायला घातले तर तो जाड होतो, लठ्ठ होतो. बिरबल म्हटला, मी तुम्हाला माझा मुद्दा सिद्ध करून दाखवीन. आणि मग त्याने एक शेळी आणली. ती शेळी त्या शेळीला दिवसातनं दोन वेळा खायला घालू लागले. आणि एक महिन्यानंतर अकबर राजा त्या शेळीला बघण्यासाठी आला. पाहतो तर काय, ती जशी होती तशीच दिसत होती. तिचं अजिबात वजन वाढलेलं नव्हतं. अकबर म्हटला, बिरबल, या शेळीला रोज जेवायला घातलं जातंय का? बिरबल म्हटला, महाराज, तिला रोजच नाही तर दिवसातनं दोन वेळा खायला घातलं जातंय. पण ही शेळी मी सिंहाच्या पिंजऱ्याबाहेर बांधलीय, त्यामुळे तिला नेहमी एका गोष्टीची भीती असते की कधी हा सिंह येईल आणि मला खाईल, माझं जीवन एका क्षणात संपवून टाकेल. म्हणून ती सारखी त्याच काळजीत असल्यामुळे तिचं वजन वाढलं नाहीये. अकबर म्हणाला, बिरबल, तू खरंच हुशार आहेस, तू बरोबर म्हणतोय. फन अँड लर्न बाय शार्वीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा.